आता थोड्या वेळात सांगते थोड्या वेळात या स्पर्धेचा अंतिम सामना सुरुवात होईल. मेगा फायनल. या मेगा फायनल साठी टीम आली आहे गौसिया 11 आणि अहिल फायटर. तरी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी मैदानात जायचं आहे. तसंच दोन्ही संघाचे जे खेळाडू आहेत त्यांनी मैदानात जाऊन मैदानात जायचं आहे. त्यांची पाहुण्यांची ओळख होईल आणि लगेचच तिथे नाणेफेक होईल. तरी दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती आहे त्यांनी आपले संघ घेऊन मैदानात जायचं आहे. तसे संघाचे मालक दोन्ही संघाचे मालक मुजीब कायसेकर आणि अब्रार बनवारे आणि ईशल बर्मा यांनी सुद्धा मैदानात जायचं आहे. थोड्या वेळात नाणेफेक होईल आणि या सामन्याला सुरुवात होईल. हॅलो. साटोली मुस्लिमवाडीचे तमाम कार्यकर्ते आणि जेवढे आमचे यंग स्टार आहेत त्यांना मी एक विनंती करतो. तमाम कार्यकर्ते रफिक भाई तुम्ही देखील जावा मैदानामध्ये. सादिक भाई, जहीर भाई, इरफात भाई, इसिफ भाई, असलम भाई, राजू भाई तुम्ही देखील जावा मैदानामध्ये. भाऊशेठ रकांग मान्यवर उपस्थित मान्यवर गांगण साहेब आणि प्रमुख पाहुण्यांनी सुद्धा मैदानाची व्यवस्था करायची जायचंय आणि तिथे टॉस आहे दोन्ही शेवटच्या सामन्याचा. दोन्ही संघांच्या खेळाडूची ओळख करून देण्यात येईल आणि मान्यवरांच्या हस्ते नाणेफेक पण करण्यात येईल. तरी सादिक शेठ कोणकरी, भाऊशेठ रखांगी, त्यानंतर अब्दुल बरमारे, अब्रार बरमारे, इशालभाई बरमारे. त्यांचं नाव काय सांग. मी काय म्हणतो की जे ऑनर आहेत त्यांनी जाऊन आपल्या टीम सोबत उभा राहायचा आणि आयकॉन प्लेअर आहेत त्यांनी सुरुवातीला उभा राहायचा. आयकॉन प्लेअर त्याच्यामध्ये ओळख द्यायची. धन्यवाद. दोन्ही संघाच्या संघ मालकांनी सुद्धा मैदानात जायचं आहे, आपल्या संघावर उभं राहायचं आहे. त्यानंतर सादिक शेठ कोणकरी, रफिक शेठ कोणकरी, रफिक शेठ काजी, इशूबाई बरबारे आणि आमचे शेठ काजी, अमीरभाई आंबोलकर ज्यांनी आम्हाला ट्रॉफी उपलब्ध करून दिली. किरणभाई आंबोलकर यांनी देखील मैदानात जायचं आहे. सर्वांनी मैदानात जायचं आहे. इशाकभाई चाचा आमचे मैदानात जायचं आहे. जावा मैदानामध्ये जायचं मैदानामध्ये ओळख करून देण्यात येईल आणि नाणेफेक होईल. शेवटच्या सामन्याचा अंतिम सामना या स्पर्धेचा मेगा फायनल. या मेगा फायनल साठी दोन संघ आपल्याला उपलब्ध झाले आहे. गौसिया 11 या गौसिया 11 चे बालक आहेत इशादभाई बरमारे आणि अब्रार बरमारे. तर अहिल फायटरचे मालक आहेत मुजीब कायसेकर. आणि ही फायनल अटीतटी जेवढा शंका नाही आहे आणि दोन्ही संघ मालक थोडे टेन्शनला आहेत. कोण जिंकतो बघूया. दोन्ही संघाने किनारपट्टीला उभं राहायचं आहे प्लीज. दोन्ही संघाच्या प्लेयरने किनारपट्टीला उभं राहायचं. एक रांग कारण आपण लाईव्ह प्रेक्षकांमध्ये आहेत. प्लीज लाईव्ह प्रेक्षेपण आहे त्याच्यामुळे आपले चेहरे दिसायला पाहिजेत. राजूभाई आणि दोन्ही संघ लाईव्ह मध्ये उभं राहायचं आहे. लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. रत्नागिरी कुठल्या स्पोर्टला रत्नागिरी स्पोर्ट लाईव्ह याच्यावर लाईव्ह प्रेक्षेपण आहे. दरम्यान इशादभाई बरमारे यांचं आगमन होत आहे. ते मैदानाकडे जात आहेत आणि दोन्ही संघ लाईनीत उभं राहायचं आहे. मला वाटतं प्रमुख पावलांची ओळख करून घेऊन थोड्या वेळ नाणेफेक होईल. महेश नारकर देखील आलेले आहेत इथे जवळपास. अब्दुल ज्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिलंय त्यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो. त्यांचा तिथे सन्मान केला जातोय. तसंच फैसल बरमारे यांचा सुद्धा आम्ही आभार मानतो. इशाक बरमारे यांचे स्वतः आता मैदान त्यांचे पण आभार मानतो. या लोकांनी आपल्याला मैदान उपलब्ध करून दिलेले आहे.
नाईद काजी, रफिक काजी यांनी मैदानावर यायचं आहे. यांनी मैदान उपलब्ध आपल्या करून त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसंच पंडित प्रसाद पंडित जागा दिली ना. तसंच प्रसाद पंडित यांनी सुद्धा आपली जागा उपलब्ध करून या मैदानात खेळण्यासाठी त्यांचे. तसं आंबोळकर कंपनी, आंबोळकर बंधू या सर्वांचं मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. दरम्यान मैदानावर दोन्ही संघांची पाहुण्यांकडून ओळख केली जाते. आमचे आजचे प्रमुख पाहुणे भाऊशेठ रकांगी, रहीमशेठ रकांगी हे देखील आलेले आहेत. तसेच इर्शाद बरमारे हे देखील आलेले आहेत. तसेच गावचे मधु जाधव हे देखील आलेले आहेत आणि ते ओळख करून घेत आहेत सर्वां प्लेयर्सची. पदू आंबोळकर आहेत, किरण आंबोळकर आहेत, अमीर आंबोळकर आहे, ओमकार गांगण आहेत. हे देखील ओळख करून घेत आहेत. जहीर कोंडकरी आहे, सादिक शेठ कोंडकरी आहेत. असे आमचे दानशूर व्यक्ती मैदानामध्ये सर्व खेळाडूंची ओळख करून घेत आहेत. तसेच महेश नारकर देखील मला प्रेक्षकांमध्ये दिसले होते. ते जर कुठे असतील तर मैदानात जायचं आहे. इलियास बन्नू यांनी देखील या सामन्यासाठी 4 दिवस राजूभाई या उन्हातनं अहोरात्र मेहनत केली. त्यांचा मंडळ मनपूर्वक आभार व्यक्त करतो. तसेच युसुफ आणि सांगायचं आहे निर्णय. आणि मला वाटतं इन्शलबाईच्या संघाने नाणेफेक जिंकलेली आहे. गौसी यांनी नाणेफेक जिंकलेली आहे. आम्हाला इन्शलबाई यांनी इशारा केला आहे. संघ मला विचार त्याला. आणि या स्पर्धा चालू असताना लाईनमन म्हणून आम्हाला इलियास वडू यांचं बहुमूल्य असं योगदान मिळालेलं आहे. त्यांचा मंडळ आभारी आहे, मंडळ आभार मानतं. अक्षय राठोड हे जरा उशिरा आलेले आहेत. त्यांच्याशी चर्चा करत असताना कोरगावकर सर, असलम शेठ काझी मैदानामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहेत. असलम शेठ काझी, तसेच भाऊशेठ रकांगी, सादिक शेठ कोंडकरी, तसेच जावेद शेठ कालसेकर हे उपलब्ध झाले नाही. आणि ताजूभाई मुजावर ज्यांनी 2 नंबर पारितोषिक देण्यासाठी हातभार लावला ते आमचे दरगाचे मुजावर आणि लांजातील डेव्हलपर आणि प्रख्यात बिल्डर असे ओळख असणारे ताजूभाई मुजावर यांना ते काही कारणास्तव यायला भेटलं नाही. तसेच आमच्या गावातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, तसेच मधुकर जाधव या गिरून गावातील एक बडी वस्ती मैदानामध्ये आपल्याला दिसत आहेत. हे सर्व जे आहेत लोक राजूभाई हे टेनिस क्रिकेट जे ओरम आहेत याचे हौशी खेळाडू आहेत. त्याच्यामुळे ते इथपर्यंत एवढा वेळ पाहून आलेले आहेत. कारण पूर्वी सगळे जे आता नाव घेतात ते बरेचसे खेळाडू आहेत. एक वेळ त्याने आपल्या तरुणपणामध्ये मैदान गाजवलेली आहेत. त्यामुळे खेळाची काय आवड काय जात नाही निघून. त्याच्यामध्ये एक अनाऊन्स करतो मी की दीपक शेठ सवसारी यांचे चिरंजीव मला वाटतं इथे येणार होते. ते अजून आले नाही आहेत. मी त्यांना एक विनंती करतो की त्यांनी यायचंय. ते जर असतील तर यायचंय. तसेच आदेश आंबोळकर हे जर कुठे असतील तर त्यांनी देखील आमच्या मंडळाला भेट द्यायची आहे. आमिर आंबोळकर हे जर कुठे असतील त्यांनी पण यायचं आहे. तसेच या मंडळाला एक सहकार्य करतात ते आमचे निलेश चव्हाण, आमचे शेजारी राहतात. तसेच राजूभाई फवाद शेठ काझी यांच्याकडून पाण्याची अहोरात्र आम्हाला एक सुविधा उपलब्ध असते. कधीही जा, बेर कुठलाही जाऊ दे. तसेच त्याने एक स्टॉल केला होता. तसेच वसीम गवंडे यांनी देखील आम्हाला हेल्प केली होती. युसुफभाई काझी आणि जबरदस्त अशी ही टुर्नामेंट, अतिशय जबरदस्त टुर्नामेंट. आणि यामधील गौसिया 11 टॉस विन होऊन बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. पाहूया हा मेगा फायनल सामना कशा प्रकारे पार पडतो. धन्यवाद. आणि या टुर्नामेंटची मेगा फायनल याची नाणेफेक झालेली आहे. नाणेफेक गौसिया 11 यांनी जिंकलेली आहे. आणि नाणेफेक जिंकून पहिली बॅटिंग करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी स्टेजवरती विराजमान जे होते भाऊशेठ रकांगी यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती यायचंय. आणि
अहिल फायटर या मुस्लिमवाडी हिने आयोजित केलेल्या मुस्लिम लीग प्रीमियर लीग या स्पर्धेचा अंतिम सामना गौसिया 11 विरुद्ध अहिल फायटर. गौसिया 11चे संघ मालक आहेत इर्शाद परमारे आणि अहिल फायटरचे संघ मालक आहेत मुजीब कायसेकर. या दोन्ही संघांचं अंतिम फेरीत प्रवेश केल्याबद्दल त्यांचा मी पहिलं अभिनंदन करतो. त्याचबरोबर दोन्ही संघ मालकांचं पण अभिनंदन करतो. आणि खरोखरच या टुर्नामेंटसाठी अतिशय आपली जान लावली तो म्हणजे अब्दुल बरमारे. राजूभाई मी तेच मांडलं होतं. हाँ खरोखरच अब्दुल बरमारे इनकी तारीफ जितनी कम की जाए उतनी कम, क्योंकि लांजा में रहकर रोज साटोली आना और रोज साटोली से लांजा जाना और वहां पर जाकर इतनी फिर से अपना काम देखकर यहाँ पर आकर फिर से तैयारी करना बहुत बड़ी बात है. राजू भाई खरोखरच अब्दुल बर्मार यांचं कौतुक करायला पाहिजे. अतिशय मेहनत घेतली आहे. बाकीच्यांनी पण भरपूर मेहनत घेतलेली आहे, पण लांजातून खास करून त्यांनी लांजातून इथे येऊन भरपूर मेहनत घेतलेली आहे. मुजीब कायसेकर आहेत, अब्रार बरमारे, त्यानंतर आमचा नदीम बरमारे, इस्माईल साजी बरमारे. खरोखरच हमारे असू दे आपण लांजात नीट आलेला आहे. असे आवडीचे सगळे आमचे सहकारी यांच्यामुळे जी टुर्नामेंट पार पडते निर्विघ्नपणे. आणि आता काही क्षणात अंतिम सामना सुरू होईल. सलग 4 दिवस स्टेजवर बसून इथे स्कोररचं काम करत आहे ते वैभव जाधव. खरोखरच त्यांनी कुठलीही चूक न करता 4 दिवस आम्हाला कोणतीही रनाची किंवा वाईट अतिरिक्त धावाची चूक केली नाही. तो अल्बकश बरमारे. वैभव जाधवचं खास कौतुक करायला पाहिजे. यांनी 4 दिवस स्कोरर म्हणून अतिशय डोळ्यात तेल घालून कुठेही न चुकता स्कोररचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. कदाचित अंपायर आमचे चेंडूमध्ये चुकले असतील, पण वैभव जाधव यांनी कुठल्याही वेळेत चूक न केली आहे. तर वैभवचं सुद्धा अभिनंदन आहे, आभार. आणि आज जी आपण लाईव्ह मॅच मी बघतोय ती मॅच सौरभ मयेकर यांच्यामुळे बघतोय. त्यांची स्वतःच्या टीम इथे घेऊन आलेली आहेत आणि आज युट्यूबवर सौरभ मयेकर यांच्या माध्यमातून आपण लाईव्ह मॅच बघू शकतो. त्यांचे सुद्धा मी मंडळाच्या वतीने आभार मानतो. किती वर्षी मॅच आणि गौसिया अली फायटर आपण पाहू शकता लाईव्हला पण नाव आलेलं आहे गौसिया अली फायटर्स. शेवटचा मुकाबला जो आहे तो गौसिया अली फायटर वर्सेस अली फायटर्स दरम्यान सामना चालू होतोय आणि गौसिया अली फायटर याने ही फायनल मॅच मारली तर या संघाने जरी फायनल मॅच मारली
तर इन्फॉर्म मध्ये यांच्याकडून संघाला 5,000 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसंच अली फायटर यांनी सुद्धा जरी फायनल मॅच मारली तर ते संघाचे मालक मुजीब कायसेकर यांच्याकडून त्या संघाला 5,000 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद दोन्ही संघ मालकांचे. आणि सामन्याला सुरुवात होते. तू पण थांब अजय ना पहिलं षटक घेऊन येतो अजय आणि सामना करतोय अक्षय राठोड. चेंडू काहीला खाली बसतोय, चेंडू काय कळत नाही बॅट्समनला आणि डिक्लेरेशन बॉक्स मध्ये जातोय. धाव संख्या 1 बिनबाद 1. सामन्याला सुरुवात झालेली आहे. अंतिम सामन्याला सुरुवात झालेली आहे. मेगा फायनल मुस्लिम अली प्रीमियर लीग 2025 या टूर्नामेंटचा अंतिम सामना अहिल फायटर वर्सेस गौसिया अली फायटर. अहिल फायटर वर्सेस गौसिया अली फायटर. गौसिया संघाने पहिला अली फायटरने नाणेफेक जिंकून फलंदाजी स्वीकारले आणि लाईनमॅनने आपल्या जागेवर जायचं आहे लवकरात लवकर. हा अंतिम सामना आहे. रंगीला डेकोरेटरचे मालक अखिल परमारे लाईनमॅन म्हणून आता जात आहेत. खरोखर त्यांचं मंडळाला भरपूर सहकार्य लागलेलं आहे. साऊंड सिस्टीम पण त्यांचीच आहे. त्यामुळे अखिल परमारे यांचं त्यांच्या सर्व बंधूंचं मी आभार मानतो आमच्या मंडळाच्या वतीनं. आणि दुसरा चेंडू घेऊन येतो अजय चव्हाण दुसरा चेंडू घेऊन येतोय. राठोडने चेंडू सामना करतोय. राठोड मगाशी गाईचा राठोडला सूर गवसला नव्हता पण आता तिसऱ्या चेंडूवर सूर गवसतोय. हा एक घणघणाटी फलंदाज आहे. बघूया पुन्हा एकदा हवाई फायर करायचा आहे. झेल म्हणजे आपण क्षेत्राच्या मध्ये पडतोय. 2 धावा पळून काढल्यात. 2 धावामुळे धावसंख्या झाले 9 बिनबाद 9. पहिल्या षटकात 5 षटकांचा सामना हे सांगाले युट्यूबला चालू आहे. सांगाले पुढचा चेंडू अजयांचा सामना करतो राठोड. सुंदर चेंडू तेवढा सुंदर सन्मान दिलाय त्याला. धावसंख्या आहे तिथेच. धावसंख्या 9. पहिलं षटक चालू आहे. पुढचा चेंडू राठोड उचलून मारायचा पण चेंडू काय बॅटच्या पट्ट्या देत नाही. चेंडू हुकतोय. एसटी आपलं काम बोलतो. षटक संपलाय. पहिल्या षटका अखेरीस धावसंख्या 9 बिनबाद 9. गौसिया अली फायटर यांच्यावर चांगली सुरुवात. दरम्यान अमित काजी यांचं आगमन झालेलं आहे. चेन्नई स्टेजवर यायचंय. त्यांचं मंडळाचे स्वागत आहे. तू पण सांग. हाँ मैं आसिफ बरमारे आप सभी दर्शकों का स्वागत कर बताना चाहूंगा ये मेगा फाइनल का सामना और इसी बीच 2 बड़े यहाँ पर मुकाबले होते हुए नजर आ रहे हैं. गौसिया अली फाइटर वर्सेस आमच्या गावातील प्रख्यात व्यापारी आणि आमचे सर्वांचे लाडके अभितभाई काझी यांचं आगमन झालं आहे. व्यासपीठावर यायचंय. अभिषेक काझी यांनी व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. त्याने आमच्या मंडळाला भेट दिली. अगदी एव्हरग्रीन नेहमी आमच्यासोबत राहणारे आणि सदैव आमच्या मंडळाला साथ देणारे अभिषेक काझी. और इसी बीच यहाँ पर मैच का रुख होगा. टीम का स्कोर हो चुका है. बॅटिंग पॉवर प्ले घेतलाय. 9 रन बॅटिंग पॉवर प्ले घेतलेला आहे. और देखना होगा अपने कोटे का पहला और टीम की जानिब से दूसरा ओवर लेकर 32 रन. आइकॉन प्लेयर यहाँ पर गेंद करेंगे महेश दलवी के लिए. काफी बहुत बड़ी इनकी यहाँ पर पारी रह चुकी है पूरी श्रृंखला में, जिन्होंने काफी यहाँ पर टीम को जहाँ पर जरूरत थी वहां पर अपनी जरूरत को पूरा किया है. और आज देखना होगा इस मेगा फाइनल में किस तरह का साथ निभाएंगे. पहली गेंद 32 की
यहाँ पर ऑफ स्टिक से काफी बाहर जाती है, कीपर के दस्तानों में एक अतिरिक्त रन ले लेगा। टीम की रन संख्या 1 से दौड़ पड़ेगी, टीम की रन संख्या जा पहुंची है 10 रन। यहाँ पर पहला ओवर खत्म हो चुका है। पहले ओवर में आपने देखा होगा पावर प्ले, और यहाँ पर दोबारा एक बार फील्डिंग तैनात की गई है महेश दलवी के लिए, और यहाँ पर अच्छा बड़ा जोखिम बड़ा शॉट खेलना चाहेंगे लेकिन कोई मौका नहीं, कीपर के दस्तानों में गेंद जाती हुई। ये दूसरा ओवर यहाँ पर मेगा फाइनल का आज ये दूसरा ओवर, दूसरे ओवर की दूसरी गेंद मुकम्मल हो चुकी है बिना कोई विकेट को, नॉन स्ट्राइक पर अक्षर राठौर। देखना होगा ये गेंद निचले हिस्से में रही, कीपर के दस्तानों में जाती हुई। दीपक अड़विलकर ने अपना काम निभाया। यहाँ पर लंबा हिट लगाने के प्रयास में महेश दलवी, पिछले मैच में आपने देखा होगा उनको जिन्होंने टीम को लेकर चल पड़े थे, लेकिन इस मर्तबा थोड़ी सी आक्रामकता नजर आ रही है उनकी बैटिंग से। दोबारा एक बार ये पटकी हुई गेंद, काफी बाउंस करती हुई गेंद, वाइड करते अंपायर, और यहाँ पर बाउंसर का भी एक इशारा दे दिया नदीम बरमारे ने। अच्छी अंपायरिंग निभाई पूरी श्रृंखला में नदीम बरमारे और अब्दुल बरमारे ने, बहुत अच्छा। दोबारा एक बार दत्तू सावंत अपने बॉलिंग मार्क पर गेंद करने के लिए तैयार, दौड़ पड़े और गेंद की उठाकर खेल दिया, हवाई अल्लाह बोल दिया। देखना होगा यहाँ पर खतरा हो सकता है, राहुल जोरे नहीं चुके और यहाँ पर वापस लौटा दिया महेश दलवी को। पारी समाप्त होती हुई मेगा फाइनल में यहाँ पर महेश दलवी की बहुत बड़ा झटका टीम के लिए। देखना होगा महेश दलवी बड़ा हिट लगाने के तरफ से जा रहे थे, क्योंकि गौसिया अली फाइटर्स की जाने से महेश दलवी मेगा फाइनल में ओपनिंग के लिए जा चुके थे और पहला झटका जाल बिछाया गया था। देखा जाए तो गेंद जो है उछाल गई थी, काफी दूर तक चली गई और कीपर वहां पर प्लेयर के दस्तानों में जो राहुल गोरे। टीम का स्कोर हो चुका है 11 और 11 रन पर पहला विकेट। आपने पहला सेमीफाइनल मैच देखा होगा जिसमें स्कोर हुआ था 30 गेंदों में 45 रन, और आबिद भाई को मैं कहना चाहूंगा 8 गेंदों में 9 रन, 6 गेंदों में 8 रन, लेकिन वो मैच यहां पर गौसिया फाइटर ने विन हुआ और जिसमें गेंदबाज था सुनील, जिन्होंने अच्छी गेंदबाजी की। खावड़कर की जानिब से जितने भी बैट्समैन थे उन्हें पूरी तरीके से जकड़ लिया था और आखिरी में मैच जो थी एक बॉलर 6 रन पर आ चुकी थी। बहुत अच्छा मैच, और वो मैच मुकम्मल होने के बाद मेगा फाइनल में यहां पर पदार्पण करते हुए राजू भाई एक गडी बाद 11 कोण नवीन कोण सुहास पवार लेफ्ट हँड बॅट्समॅन सुहास पवार सामना करणार आहे दत्तू सावंतचा। सुहास पवार चेंडू काढलाय आणि आपलं खातं उघडलंय। धावसंख्या झाली 10, मला सॉरी 12, एक गडी बाद 12, दुसऱ्या षटकात एक गडी बाद 12, थोडासा धावा झाल्या पाहिजे, थोडी धावाला किरी बसले। सुंदर गोलंदाजी करतोय दत्तू सावंत, सामना करतो राठोडने चेंडू काढलाय, बघूया पण सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी, एकच धाव। धाव संख्येने 13, या षटकातला शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू। धावखोरा फलंदाज आहे आणि झेल सुटते तिथे, एक धाव मिळते। धाव संख्येने 14 षटक संपलाय। धाव संख्या झाली 2 षटकाच्या आधी 14। धन्यवाद। अंतिम सामना आहे राजूभाई, आमच्यासोबत समालोचक राजूभाई सलग राहणार आहेत फायनल मध्ये, तसेच स्टेजवर विराजमान अभिषेक काझी, MK आंबा व्यापारी, मॅक तसेच लांजावरून ते आज खास सामना पाहण्यासाठी आलेले आहेत। और यहाँ पर मैं मैच का कहना चाहूंगा कि 2 ओवर की समाप्ति पर टीम की रन संख्या हो चुकी है 14 रन, 1 विकेट के नुकसान पर। और यहाँ पर एक बड़ी रणनीति बनाकर मैदान में उतरे हैं अक्षय राठौर और यहाँ पर महेश दलवी, लेकिन इनकी यहाँ पर आकांक्षा पूरी हुई थी, नजर नहीं आई और इसी बीच उन्होंने अपना विकेट गंवा दिया। यहाँ पर लगातार रणनीति बना रहे हैं
आई फाइटर्स की बात की जाए तो संकेत कडू अभी भाई को मैं बताना चाहूंगा, जिन्होंने 17 गेंदों में 62 रन बनाए थे। यहाँ पर जो अली फाइटर पावर्स के सामने जो मैच जारी था, जिसमें 97 रन बनाए थे 30 गेंदों में, और बहुत बड़ी पारी हुई थी, वो भी सेमीफाइनल मैच था। और यहाँ पर कुल 60 रन बनाकर वापस लौटी अली फाइटर्स। और उसी बीच फाइनल सामना संकेत कडू बहुत ही अच्छी बैटिंग की थी। और इसी बीच अजय अपने कोटे का दूसरा और टीम की जानिब से तीसरा ओवर लेकर गेंदबाजी के लिए सज्ज हो चुके हैं। देखना होगा किस तरह की गेंदबाजी, सटीक गेंदबाजी करना होगी और सटीक निशाना पकड़ना होगा सुहास को। जिस तरह से गेंदबाजी की थी पिछले मैच में, उसी तरीके से यहाँ पर बल्लेबाजी की जरूरत और यहाँ पर खतरा, क्या कैच हो सकता था? टैप किया हुआ गेंद, यहाँ पर थोड़ा सा बहुत ही तेज तर्रार गेंद था, उस तेज तर्रार गेंद को कलेक्ट कर दिया। यहाँ पर सुहास ने 1 रन ले लिया। 1 रन से टीम की संख्या क्या पहुंची है 15 रन पर। तीसरा ओवर जारी है, मतलब 13 गेंदें हो चुकी है, टीम की रन संख्या हो चुकी है 15। अभी भी टीम को जो जरूरत है स्कोर बनाने की, वो स्कोर बनाएंगे। अक्षय राठौर अभी है मैदान में और आने वाले शेरू आइकॉन प्लेयर अभी भी पीछे है, मतलब डटे रहना है। दरकार होगी बड़ा स्कोर बनाने की, कम से कम 50 क्रॉस करना होगा यहाँ पर 5 ओवर के अंदर। यहाँ पर आपको 50 रन का टारगेट पूरा करना होगा। देखना होगा, रणनीति तो बनाई होगी, यहाँ पर प्लानिंग बनाया होगा। दोबारा एक बार अजय अपने बॉलिंग मार्क पर, और यहाँ पर उठाकर खेल दिया, हवाई अल्लाह बोल दिया, कैच हो सकता है। और यहाँ पर रत्तू सावन ने कैच लपक लिया, वापस लौटा दिया यहाँ पर अक्षय राठौर को, जिन्होंने पिछली बारी में देखा गया अच्छे छटकार लगाए थे, लेकिन इस बार नाकामयाब। अच्छा सा कैच यहाँ पर लपक लिया दत्तू सावन ने और चलता बना दिया अक्षय राठौर को। और यहाँ पर दरकार होगी शेरू की, देखना होगा सटीक निशाना और यहाँ पर अपने लक्ष्य को पूरा करना होगा। ये मेगा फाइनल सामना है, यहाँ पर गलती को माफी नहीं, आपकी एक गलती यहाँ पर टीम के लिए काफी बड़ा मुआवजा। और जितनी बात की जाए अजय की, जो तेज गेंदबाज है, अच्छी गेंदबाजी करते हैं, ललचाते हैं यहाँ पर, और थोड़ी सी गेंद इनकी हरकत करती है बैट्समैन के सामने, और यहाँ पर उसका फायदा उन्हें बहुत काफी मिलता है। उन्होंने लॉगन पर उसी तरीके के प्लेयर, जो पहला कैच जिन्होंने लिया था राहुल जोरे, और उसके बाद दूसरा कैच लपक लिया यहाँ पर दत्तू सावन ने। थोड़ा सा हौसला बुलंद होता हुआ टीम आइल फाइटर्स का, गौसी आइल फाइटर्स और आइल फाइटर्स के बीच में ये मैच मुजीब कालसेकर वर्सेस इरशाद बरमारे सादिक कोनकरी, बहुत बड़ा मुकाबला आइल फाइटर्स और गौसिया आली फाइटर्स। ये मुकाबला काफी बड़ा, बहुत ही बड़ा मुकाबला, मेगा फाइनल सामना यहाँ पर जारी है। और शेरू का आगमन हो चुका है, मैदान में आ चुके शेरू। ये गेंद शेरू के लिए, यहाँ पर अंपायर थोड़ी सी बात करेंगे, लेकिन बल्ला सटीक 30 लगता हुआ। अंपायर का सही डिसीजन, बिल्कुल सही डिसीजन, कोई मौका नहीं दिया यहाँ पर अजय ने। अजय की तेज गेंद रफ्तार यहाँ पर शेरू को बीट करती हुई, लेकिन शेरू को अब उभरना होगा। आइकॉन प्लेयर है, यहाँ पर अलीबाग से मंगाए जा चुके हैं। अच्छी गेंद और यहाँ पर बेहतरीन कैच, बहुत ही बेहतरीन कैच, क्या बात है, क्या बात है। 500 रुपए का अजय के लिए, अजय चौहान यांनी आपल्या फलंदाजाने कैच पकडली, अतिशय सुंदर कैच। त्याला अभित काजी 500 रुपयाचा इनाम आलेला आहे। धन्यवाद अभित काजी। 500 रुपये त्याला, हे कॅच असते, याला कॅच बोलतात। स्वतःच्या बॉलिंगवर एक जबरदस्त कॅच पकडली अजय चव्हाण यांनी आणि 500 रुपयाचं त्यांना बक्षीस आलेलं आहे। अभित काजी, एक बंदूक की गोली की तरह शॉट निकला था, यहाँ पर दर्शक देख रहे थे, बंदूक की गोली की तरह पर शॉट निकला था, वो बंदूक की गोली को यहाँ पर पकड़ लिया आणि मोठा बघतोय गौसिया अली फायटर यांना। आयकॉन प्लेयर शेरूविक, अतिशय तडफदार असा तो फलंदाजी करणारा, सुंदर कॅच पकडला, फटका पण त्याला सुंदर होता, सुंदर कॅच पकडला त्या ठिकाणी अजय चव्हाण यांनी। आता जी कॅच पकडली, नाव काय जावेद वनू यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आलेलं अजय चव्हाण यांना। धन्यवाद। तसेच रंगीला डेकोरेटरचे मालक अतुल बरमारे
याचकडून देखील 100 रुपयाचा पारितोषिक अजय यांना. खरोखरच ते समोरच बसले आहेत आणि त्याने हा जवळून पाहिलेला आहे. अतिशय HD मध्ये पाहिलं असेल, कारण ते अगदी जवळ बसले. गोलीगत शॉट ज्याला म्हणतात ना, ते गोलीगत शॉट होता आणि त्या गोलीगत शॉटला कलेक्ट केला ते यांनी अजय यांनी. पुन्हा एकदा अजय आपल्या बॉलिंगवर धावायला सुरुवात करून पचाला मारून जोडी चाल मारलेला चेंडू पाहूया झेल बाद होतो काय. हा सोन्याचा गोला अभित कधी जमिनीला जाण. याला म्हणतात सोन्याचा गोला जमिनीला जाण. एक धाव मिळते, धावसंख्या 16. फिर से एक बार अजय, कुछ किस्मत रहे यहाँ पर बैट्समैन जिनकी यहाँ पर कैच ड्रॉप की गई और अमित भाई जो डायलॉग से काफी आज पड़े. देखना होगा स्कोर होगा 16 रन. काफी धीमी शुरुआत यहाँ पर गौसिया आली फाइटर्स की जानिब से, लेकिन देखना होगा कि आते गेंदों में कितने दरकार करेंगे रन की. दोबारा एक बार अजय लो ओवर फुल टच गेंद खेल दिया, लेग साइड की दिशा से कवर ड्राइव किया था, वहां पर 1 रन ले लिया. उस 1 रन से टीम की रन संख्या पहुंची है 17 रन पर. ओवर की समाप्ति 18 गेंदें मुकम्मल हो चुकी है. टीम की रन संख्या हो चुकी है 17. 2 विकेट के नुकसान पर, सॉरी 3 विकेट के नुकसान पर. अजय ने इस ओवर में 3 रन देकर 2 विकेट हासिल किए और जो उनके खुद के फेवर में जो कैच पकड़ा था उसके लिए यहाँ पर इनाम की बारिश. रंगीला डिक्लेयर्स की जानिब से 100 रुपए का पारितोषिक, जावेद वनी उनकी जानिब से 200 रुपए का और अभिषेक शेठ काजी की तारीफ से 500 रुपए का पारितोषिक. राहुल जोरे खुद कैप्टन अपने कोटे का पहला और टीम की जानिब से चौथा ओवर करेंगे. देखना होगा अभी 12 गेंदे बाकी है और 12 गेंदों में कितने रन बटोरते. 12 चेंडू शिल्लक आहेत आणि पहिल्या 12 चेंडू मध्ये किती धावा करतायत ते. सुहास पवार स्ट्राइक पर है और नॉन स्ट्राइक पर है शुभम अमरे और गेंद है राहुल जोरे इनके हाथों में. राहुल जोरे 12 गेंदों में कितने रन बटोरते हुए देखना है, जबकि स्कोर हो चुका है 17 रन. 30 गेंदों का ये मुकाबला यहाँ पर मेगा फाइनल का मुकाबला और इसी भी थोड़ी सी सही हुई गेंद बल्लेबाजी करते हुए खुशकिस्मत यहाँ पर ठहरे जो कैच ड्रॉप हुआ था अमरे का. दोबारा एक बार राहुल जोरे अपने बॉलिंग मार्क पर गेंद करने के लिए तैयार. पहली गेंद स्लो ओवर गेंद टर्न कराती हुई कीपर के दस्तानों में चली गई, कोई रन नहीं मिलेगा. स्कोर वहीं पर रुका हुआ 17 रनों पर. लेकिन जो बात की जाए यहाँ पर जिस हिसाब से यहाँ पर रणनीति और यहाँ पर प्लानिंग बनाई है अभी फाइटर्स ने तारीफ करना होगी. काफी बड़े बड़े दिग्गजों के सामने इन्होंने अपना हौसला दिखाया और यहाँ पर फाइनल में हौसला दिखाते हुए दोबारा एक बार राहुल जोरे ये शॉर्ट गेंद थी, खेल दिया लेग साइड की दिशा से, 1 रन ले लिया और इस 1 रन पर संतुष्ट. टीम की रन संख्या 1 से जा पहुंची 18 रन पर. जबकि आप देखेंगे 20 गेंदें मुकम्मल हो चुकी है और रन आ चुके 18. फाइनल का मुकाबला जारी है और यहाँ पर बैट्समैन को कुछ करना होगा, अच्छी बैटिंग करना होगी. यहाँ पर राहुल जोरे की बात की जाए तो मैंने जितने भी टूर्नामेंट में देखा है उन्हें, तो उनके शूज को जो कलर है वो कॉम्बिनेशन में करते हैं और यहाँ पर मैच को भी कॉम्बिनेशन में लेते हैं. इसी तरीके से राहुल जोरे दोबारा एक बार अपने बॉलिंग मार्क पर, जबकि इनकी 2 गेंदें मुकम्मल हो चुकी है और टीम की रन संख्या हो चुकी है 20, सॉरी टीम की रन संख्या हो चुकी है 18. 20 गेंदें मुकम्मल हो चुकी है, टीम की रन संख्या हो चुकी है 18. दोबारा एक बार राहुल जोरे अपने बॉलिंग मार्क पर और ये गेंद सटीक निशाना है. देखना होगा गेंद जाएगी बहुत दूर तक. गेंद बनी दर्शक 6 रन से टीम की रन संख्या जा पहुंची है 24 रन पर. अब कहीं जाकर यहां पर मंदार ने शुभम अमरे ने सटीक निशाना लगाया और गेंद बनी दर्शक 6 रन के लिए. हमारे साथी कमेंटेटर राजू भाई लगातार हमें बता रहे हैं कि किस तरह का मैच जारी है. मेगा फायनल अतिशय सुंदर सामना चालू आहे. जे काय फायनलचं दडपण असतं ते दडपण मला वाटतं फलंदाजांनी घेतलेलं आहे, त्यामुळे थोडीशी संतगतीने सुरुवात झालेली आहे. पण आता फटकेबाजी करावी लागणार. जर एक चांगलं आव्हान ठेवायचं असेल आईल फायटर समोर तर पुढचा चेंडू जोरे यांचा
सामना करतोय. चेंडू मारायचा पण चेंडू बॅटच्या पट्ट्यात काय येत नाही. विकेट किपर आपलं काम चोख बजावतो. धाव संख्या आहे तिथेच. धाव संख्या आले 24. 3 बाद 24. मला वाटतं चौथा षटक चालू आहे. म्हणजे यानंतर फक्त 6 चेंडूचा शिल्लक खेळ असणार. धावांची आवश्यकता आहे. चेंडू काढलाय. एकच धाव. धाव संख्या आले 25. झोरे यांची सुंदर गोलंदाजी. एक चेंडू शिल्लक मला वाटतं षटकातला. झोरे अतिशय सुंदर गोलंदाजी करतोय. एक चांगला खेळाडू आहे तो. त्याची बॅटिंग पण चांगली आहे. आत्ता पहिले खेळाडू आहे. झोरे यांचा चेंडू आणि हा वाईड आहे मला वाटतं. आणि अब्दुल बर्माने पंचायनी दोन्ही आपल्या हातून तर वाईडचा इशारा केलेला आहे. धाव संख्या झाले 26. मला वाटतं लो स्कोरचा सामना होणार. जशी फायनलला फटकेबाजी व्हायला झालेली नाही. आणि सुंदर फटका बघूया. सुंदर क्षेत्र खेळ होत आहे बाउंड्री लाईनवर. फक्त एकच धाव. धाव संख्या आले 27. 4 षटक संपलेत. शेवटचे 6 चेंडू शिल्लक सामन्यातले. 5 षटकांचा सामना आहे. मला वाटतं गौसी अली फायटरचा शेरू आयकॉन खेळाडू पहिले चेंडू बाद झाले. त्यांच्या दबाव आला आणि त्यांच्या धावसंख्येला खीळ बसले. धावसंख्या झाले 27 आणि शेवटचे 6 चेंडू शिल्लक. बघूया शेवटच्या 6 चेंडू मध्ये कसा काय फटकेबाजी करतात. किती धावा करतात. या फायनल साठी कमीत कमी 50 धावाची आवश्यकता होती तर सामना रंगला असता. आणि दोन्ही संघ तुल्यबळ आहेत. 55-60 ची आवश्यकता असतात सुद्धा 4 षटक संपलेत. लास्ट 7 चेंडू झालेले आहेत. जरा उत्स्फूर्तपणाने फायनल खेळावे अशी आमची अपेक्षा आहे. बघायला मजा वाटत नाही. षटकार चौकारांची आतषबाजी व्हावी अशी आमच्या सर्वांची प्रेक्षकांची अपेक्षा आहे. पहिला बॉल. लास्ट चेंडू. उठण मारण्याचा प्रयत्न आणि पहिला चौका. धन्यवाद. माझ्या शब्दाचा मान ठेवल्याबद्दल आपले धन्यवाद. आणि पहिल्या चेंडूला बाउंड्री लाईन पार. चौकाराने धावसंख्या झाली आहे 31. 31 लॉस ऑफ 3 विकेट. 5 चेंडू शिल्लक. 5 चेंडू शिल्लक राहिलेले आहेत. कमीत कमी 50 धावा तरी झाल्या पाहिजेत. धाव फलकावर कमीत कमी 50 धावा झाल्या पाहिजेत. दुसरा चेंडू. अंतिम ओव्हरचा दुसरा चेंडू. विजय राईट आर्म राऊंड द विकेट. सुहास पवारसाठी. सुहास पवारने पुन्हा एकदा तटवण्याचा प्रयत्न केला परंतु एक धाव मिळेल. दुसऱ्या धावसाठी धावत आहेत. रनआउट होण्याची शक्यता आणि रनआउट. चौथी विकेट. गेलेली आहे रनआउटच्या दिशेने आणि एकच धाव मिळेल. धाव संख्या 32. स्ट्राईक देण्याच्या नादामध्ये स्वतःची कुर्बानी करून शुभमने त्यांना स्ट्राईक दिलेला आहे. स्वतःची विकेट दिलेली आहे. आता गणेशजी मैदानाच्या दिशेने आक्रमक फलंदाज. लांजातले धुरंधर फलंदाज. गावकडीतले आहेत. विजय पुन्हा एकदा तिसरा चेंडू घेऊन फुलटॉस. पुन्हा उठून मारण्याचा प्रयत्न आणि षटकार. कुर्बानीचा फायदा. त्यांनी आपली विकेट दिली परंतु त्याने तिसऱ्या चेंडूवर पुन्हा एकदा षटकार मारलेला आहे. सुहास पवारने आपली पॉवर दाखवलेली आहे. सरळ चेंडूला बाउंड्री लाईनच्या बाहेर आणि 6 रन देऊन धावसंख्या झालेली आहे. आता मात्र झपाट्याने धावसंख्या वाढत आहे. धावसंख्या 38. चेंडू राहिले 3.
पुन्हा एकदा राऊंड द विकेट. विजय पुन्हा एकदा उकळून मारण्याचा प्रयत्न आणि कॅच आउट. विकेट गेलेली आहे, 5वी विकेट. 38 या धावसंख्येवर 5व्या विकेट. पवार यांनी खरोखर चांगल्या प्रकारे पटवण्याचा प्रयत्न केलेला होता. खूप प्रयत्न केले, परंतु बॉलिंग आणि फिल्डिंग खूप सुंदर असल्या कारणाने त्यांचाही नाविलाज. नागेश दळवी आता मैदानाच्या दिशेने. चेंडू राहिले 2, धावा काढायच्यात 12. 50 धावांसाठी 2 षटकारांची आवश्यकता. विजय एक चांगले गोलंदाज, ऑलराऊंडर. फायनलला लोकांची अपेक्षा होती की जोरदार षटकार, चौकारांची आतषबाजी होईल, जोरदार सामना होईल, पण त्या दिशेने काय सामना होताना दिसत नाहीये. खूप लो स्कोर झालेला आहे. 38 धावावर 5 विकेट गेलेले आहेत. कमीत कमी 50 धावांची तरी आमची अपेक्षा आहे आणि 2 चेंडूवर 2 षटकार. 1000 रुपये अधिक काळजी करून लास्टच्या 2 चेंडूला 2 षटकार मारल्यास 1000 रुपये बक्षीस. विजय आता बघूया 5वा चेंडू घेऊन उंच मारण्याचा प्रयत्न. 500 रुपये डाऊन झालेले आहेत माझे. ओके, 500 रुपये जीपे केले आहेत. आता जर आणखी मारलं तर 1000 रुपयाचं बक्षीस आहे. धावा झालेले आहेत 44. 44 5 विकेट. आता मात्र खरोखर सुंदर असा षटकार मारलेला आहे. आणखी एक षटकार मारावा आणि 1000 रुपये घ्यावे. खूप सुंदर असा षटकार. विजय पुन्हा एकदा या सामन्यातला अंतिम चेंडू घेऊन विजय लास्ट चेंडू घेऊन उंच मारण्याचा प्रयत्न, परंतु आउट होण्याची शक्यता होती आणि एकच धाव मिळाली. 2 धावावर समाधान मानावं लागेल. धावसंख्या झाली आहे 46. जिंकण्यासाठी 47. 47 जिंकण्यासाठी आवश्यकता आहे. अंतिम सामना आहे. अंतिम सामन्यामध्ये आता आईल फायटरला 27 धावा जिंकण्यासाठी मगाशी सेमीफायनलला जो सामना झाला त्यामध्ये गौसिया अली फायटरने 47 विन दिले, त्याबद्दल सामना जिंकला होता. आता काय होतं बघूया. दोघांचं पण टेन्शन वाढलेलं आहे. दोन्ही संघ मालक टेन्शन मध्ये आहेत. इशाद बनमारे आणि मुजीब कासे. इशाद बनमारे टेन्शन थोडा लो स्कोर झाला आहे आणि मगाशी 6 चेंडूमध्ये 9 धावा आवश्यक असताना अली फायटरने गौसिया अली फायटरने सामना जिंकला होता. त्यामुळे बघूया आता कशी गोलंदाजी करतात. अंतिम सामन्यात त्याची फटकेबाजी व्हायला पाहिजे होती, त्याची फटकेबाजी काय होऊ शकली नाही. पण शेवटच्या 5 चेंडूमध्ये सुंदर खेळ केला गौसिया संघाकडून. मुस्लिमवाडी आयोजित मुस्लिम लीग प्रीमियर लीग साटोली मुस्लिमवाडी प्रीमियर लीग असं नाव आहे. जरा एक प्रीमियर लीग असल्यामुळे जरा एक सांगायला थोडी होते, प्रॉब्लेम होते. राहू दे. स्टेजवर विराजमान आमचे अभितभाई काझी त्यांनी आता एक पारीसाठी कॉमेंट्री केली. तसेच राजूभाई शेरे आणि मान्यवर. हा सामना अतिशय अतिप्रतीचा यायला पाहिजे होता, परंतु मला वाटतं दिवसभराची एनर्जी गेल्यामुळे इथे काही तरी आम्ही आमचे अभिषेक काझी आणि पैशाचा आम्ही दाखवला तरी एक षटकार गेला. 1000 रुपये 1000 रुपयासाठी एक आमिष होता, परंतु तो पूर्ण नाही झाला. असू दे, हा क्रिकेट आहे. हा मॅच मध्ये काही होऊ शकतं. मगाशी असं वाटत होतं पहिल्यांदा क्रिकेट आहे आणि हा फायनल सामना. याच्यामध्ये थोडासा एक डिप्रेशन असतो, प्लेअरवरती एक दबाव असतो आणि त्या दबावाने तो सामोरे जातो.
जेव्हा आमची साठवणी मधली टीम देखील सामोरे गेली होती ते थोडासा एक प्रेशर होता आणि त्या प्रेशरमुळे सकाळी एक सामन्यामध्ये त्यांची पराजित झाली आणि लक्ष आहे 46 जो मागच्या सामन्यामध्ये सेमीफायनल सामन्यामध्ये आम्ही पाहिला होता 46 मध्ये 46 धावा तोच लक्ष पुन्हा एकदा 46 धावा पाहूया या 46 धावा करण्यासाठी गौसिया फायटर कोणत्या प्रकारे इथे आपला कौशल्य दाखवते. संकेत कडू अगदी धडाडीचा फलंदाज मैदानामध्ये जात आहे ज्याने मागच्या सामन्यामध्ये 17 चेंडूमध्ये 62 धावा केल्या होत्या. तो संकेत कडू जबरदस्त असा सर्व खेळाडूंचा समाचार घेतला होता, सर्व बॉलर यांचा समाचार घेतला होता. ऑनलाईन तुम्ही पाहू शकता अगदी आताशबाजी केली होती षटकारांची. तो संकेत कडू मैदानामध्ये गेलेला आहे. पहिला षटक पॉवर प्ले मध्ये असणार आहे. मला वाटते सुहास पवार संघाकडून पहिलं आणि स्वतःकडून पहिलं षटक घेऊन सुहास पवार. दीपक अडविलकर आता मात्र ओपनिंग साठी आलेले आहेत. थोडीशी ओपनिंग मध्ये बदलाव केले कारण सुरुवातीला आपण पाहिलं होतं सेमीफायनल मध्ये की राहुल जोरे हा ओपनिंगला आला होता, परंतु आता मात्र दीपक अडविलकर ओपनिंगला आलेले आहेत. थोडीशी रणनीती झालेली आहे आणि संकेत कडू नॉन स्ट्राईकला आहे. डावकुरा फलंदाज आणि सामन्याला सुरुवात होत आहे. पहिलं षटक घेऊन सुहास पवार आणि मेगा फायनलची सुरुवात होणार आहे. 46चं आव्हान आहे संघाकडून. आबिदुल बरमारे मात्र मिस झालेले आहेत और इसी बीच में फिर से एक बार कहना चाहूंगा ये फाइनल सामना और फाइनल सामने में यहाँ पर बहुत बड़ी लड़त होने जा रही है. गौसिया अली फाइटर्स वर्सेस आइल फाइटर्स. आइल फाइटर्स यहाँ पर आह्वान पूरा करने के लिए मैदान में दीपक अडविलकर को यहाँ पर उतराई है. पहली गेंद यहाँ पर काफी अच्छी गेंद सुहास पवार की फिरकी लेती हुई गेंद कीपर के बाजू से जाती हुई स्लिप के दस्तानों में. वहां पर कोई रन नहीं मिलेगा और अच्छी फील्डिंग वहां पर स्लिप द्वारा दोबारा एक बार तैनात फील्डिंग की गई. इस पावर प्ले में महेश दलवी को वहां पर ऑफसाइड में किया गया है और अच्छी गेंद यहाँ पर बेहतरीन गेंद और अंपायर एक्शन में आएंगे. थोड़ी सी हरकत करती हुई गेंद स्लिप के दस्तानों में जाती हुई 1 रन के लिए. इस वाइड एक अतिरिक्त रन से टीम की संख्या जा पहुंचेंगी 1 रन पर. सुहास पवार अच्छे गेंदबाज है जिन्होंने पिछले ओवर में यहाँ पर मैच का पूरा रुख बदल दिया था. वही सुहास पवार. देखना होगा ये कांटे की टक्कर बीच मैदान में घमासान करेंगे. फिर से एक बार सुहास पवार की गेंद अच्छी गेंद थी, थोड़ी सी यॉर्करन गेंद थी, खेल दिया उसे लेग साइड की दिशा से. दीपक अडविलकर ने 1 रन हासिल किया और अपना खाता खोला. यहाँ पर 2 गेंदें मुकम्मल होने के बाद टीम की संख्या 2. दीपक ने अपना खाता खोला. संकेत कडू जिनके चर्चे पूरे साटोले में हो रहे हैं, जिन्होंने सेमीफाइनल में यहाँ पर हाहाकार मचा दिया था, वही संकेत कडू. जाल बिछाना होगा और ये मछली पकड़ना होगी. बड़ी मछली है. 17 गेंदों में 62 रन बनाना नामुमकिन को मुमकिन कराने वाला है संकेत कडू. फाइनल में काफी मायने रखता है लेकिन ये फाइनल डिप्रेशन वाली फाइनल है. यहाँ पर थोड़ा सा दबाव होगा और यहाँ पर वापसी करेंगे. फिर से एक बार सुहास पवार थोड़ी सी फील्डिंग सजाते हुए. ये आखिरी दिन और आखिरी दिन का ये मेगा फाइनल साटोली मुस्लिम वाली प्रीमियर लीग के बीच में ये फाइनल सामना होता हुआ आइल फाइटर्स वर्सेस गौसिया अली फाइटर. और ये गेंद काफी अच्छी गेंद हल्के से कट कर दिया. ऑफसाइड की दिशा से गेंद जा रही है सीमा पार 4 रन के लिए. अब दिमाग का इस्तेमाल किया, जुनून का नहीं, ताकत का नहीं, दिमाग का इस्तेमाल. जैसी गेंद वैसा शॉट. गेंद जा रही सीधी सीमा पार 4 रन के लिए और इस तरह से स्वागत किया सुहास पवार का. 4 रन बटोरे. 4 रन कर चुके इस गेंद पर और टीम की संख्या जा पहुंची 3 रन पर. बढ़िया बल्लेबाजी करते हैं संकेत कडू. अपने दम पर लेकर चलते पूरी टीम को. यहाँ पर शेरू को इस तरह का आह्वान था, सुहास पवार को इस तरह का आह्वान था. देखना होगा संकेत कडू के लिए अगली गेंद उठाकर खेलते. आप उनकी बैटिंग पर एक नजर डालें. कैमरेमैन थोड़ा जूम कर बताए जब वो बैट घुमाते पूरी नीचे से बैट घुमाते और फ्लो रहता है ऊपर की जानिब और गेंद चली जाती है लेग साइड की जानिब. उनका पसंदीदा एरिया है वो. दोबारा एक बार संकेत कडू दौड़ना शुरू किया. क्रॉस का गेंद का और इस मर्तबा पूरी तरीके से जकड़ लिया है. अच्छी गेंदबाजी. 4 रन जाने के बाद वापसी की यहाँ पर गेंदबाज सुहास पवार ने और पूरी तरीके से जकड़ लिया है. अब तो लगती है अच्छी गेंदबाजी हुई लेकिन संकेत कडू ये बहुत बड़ा बवंडर है, ये नहीं रुकेगा. इनकी हवा कभी भी चल निकल पड़ती है और हवा निकलने के बाद यहाँ पर तूफान उठता है और वो तूफान होता है 6 रनों का.
दोबारा एक बार सुहास पवार अपने बॉलिंग मार्क पर गेंद करने के लिए तैयार है। संकेत कडू के लिए दौड़ना शुरू किया, अंपायर को क्रॉस किया गेंद की, इसमें बार शॉट लेंगे, कैच होने का खतरा, प्लेयर मौजूद और बेहतरीन कैच। सही में बड़ी मछली जाल में फंस गई, संकेत कडू आउट। राजू भाई क्या कहेंगे? हा फायनलचा दबाव आहे, कारण सेमीफायनल मध्ये ज्यांनी 17 चेंडूमध्ये 62 धावा केल्या होत्या ते आता मला वाटतं 5 धावा करून बाद झालेले आहेत. जो लो स्कोर आहे, लो स्कोरचा दबाव आहे, फायनलचा दबाव आहे आणि मला वाटतं या सामन्यासाठी जवळजवळ 50,142 प्रेक्षक तिथे हजर आहेत. ये प्लेयर नहीं, या सामन्याचं मेन प्लेयर आउट किया उसने। या सामन्याचं थेट प्रक्षेपण आमचे मयेकर साहेब करतायत आणि हा मोठा धक्का बसतोय अनिल फायटर यांना. यांच्याकडे बॅट्समॅन सुद्धा भरपूर आहेत. आमचे स्कोरर वैभव जाधव आम्हाला माहिती देत आहेत. पण हा सामना शेवटी फायनलचा आहे, अंतिम सामना आहे. अंतिम सामन्याचा जो दबाव जो संघ खेळेल तो अंतिम विजेता होईल. या सामन्याचा आपके पास संकेत है तो इनके पास सुहास है, क्या बात है। और सुहास ने अपना काम कर दिखाया, जो बड़ी मछली जाल में थी उसको जाल बिछाया और वापस लौटा दिया और बेहतरीन कैच लपक ली वहां पर प्लेयर ने। तो विचारतो काहीतरी मेरा अंदाज है वहां पर सुनील ने कैच लपक लिया है और वापस लौटा दिया। आता किती झाली सांग? बॅटिंग पॉवर प्ले घेतलेला आहे. 2 ओवर की समाप्ति पर टीम की संख्या है कितनी? सॉरी 1 ओवर की समाप्ति पर टीम की संख्या है 6 रन। गौसी अली फाइटर्स यहाँ पर लगातार फाइट करते हैं और इसी बीच अली फाइटर्स और आप देखेंगे दूसरा ओवर और बैटिंग पावर प्ले यहाँ पर अपना मौका हासिल किया है, जबकि कैंसल यहाँ पर पावर प्ले का डिसीजन लिया था, लेकिन मेरे ख्याल से दीपक अडविलकर और राहुल जोरे इन्होंने कैंसिल कर दिया है। देखना होगा गेंदबाजी में परिवर्तन होगा या नहीं। शेरू आणि थोडासा कडू आउट झाल्यामुळे आमचे मुजीब काळसेकर थोडं टेन्शन मध्ये दिसतात मला, कारण गणगणाची फलंदाज होता तो संघाचा मेन कणा. आणि आता आयकॉन प्लेअर शेरुविक गोलंदाजी घेऊन येतोय, सामना करणार अडविलकर. हाँ जरूर देखेंगे हम शेरू किस तरह की गेंदबाजी करेंगे। अगर गेंदबाजी की तारीफ की जाए तो यहाँ पर सुहास पवार की, और इस बार दीपक अडविलकर के लिए बड़ा जाल बिछाया जा चुका है, जबकि ये भी मछली काफी छोटी है लेकिन इनकी कीर्ति महान है। देखना होगा शेरू स्कोर करना है वो 46 और इस 46 के लिए लक्ष्य के पीछे दौड़ पड़ रहे हैं और 2 लगाए और 1 रन हासिल किया। अब स्ट्राइक पर आ चुके हैं राहुल जोरे और दीपक अडविलकर इस टीम के दारोमदार है, करता धरता है और दरकार होगी 46 रन बनाने की और इस दरकार को पूरा करने के लिए यहाँ पर जद्दोजहद। सत्तेचाळीस करायचे 47 टू विन, 46 रन बनाए और 47 रनों की आवश्यकता है। 47 टू विन. ओके अक्षय राठौर यहाँ से थोड़ी सी बातचीत करते हुए धावा सांग रे. और टीम की रन संख्या हो चुकी है 7 धावा. 7 रन। दोबारा एक बार शेरू अपने बॉलिंग मार्क पर गेंद करने के लिए तैयार। ये फाइनल सामना 47 रन बनाने के और 7 रन आ चुके और अच्छी गेंद यहाँ पर अंपायर असं वाटतं, मला पण वाटलं. डिक्लेरेशन में जाती हुई गेंद। धाव संख्या 8 ना, धाव संख्या 8. पुढचा चेंडू विकेलचा मला वाटतं डिक्लेरेशन बॉक्स 1 धाव. धाव संख्या आले 1 बाद 9. हा ये 1 बाद 9. अरे हा जितू बरोबर. स्कोर कुठे देतो तू? 1 बाद 9. या सामन्याचा अंतिम दुसरा षटक चालू आहे. शेरुविक सामना करतो आणि चेंडू उचललाय, बघूया कॅच होतो का, आणि झेल पकडलाय आणि दुसरा धक्का बसतोय. अनिल फायटर यांना हवाई फायर केला होता. झोरे यांनी
आणि जोरेबाज होतोय. एक मोठा दुसरा धक्का बसतोय. अहिल फायटर यांना धावसंख्या आले 9, 2 गडी बाद 9. दुसरा षटक आणि थोडेसे 18 चेंडू 37 धावा. वैयक्तिक दुसरा आणला ना सुहासनी. 3 गडी बाद 10 धावा झालेल्या आहेत अहिल फायटरच्या. हा कोण? गौसी अली फायटर. नाही दुसरं षटक काय म्हणतो? पवार ना तो सुहास पवार. 1 विकेट घेतली होती पहिल्या षटकामध्ये 6 धावा देऊन. आणि आता दुसरं षटक घेऊन येत आहेत. व्यक्तिगत दुसऱ्या संघासाठी तिसरं. धाव संख्या झाली 10. 3 गडी बाद 10. सुहास पवारला जर सामना जिंकायचा असेल तर त्याला चमत्कार करावा लागेल. या षटकामध्ये काय करतात बघूया. चमत्कार तेवढा फलंदाजी करतो सुंदर अजय चव्हाण. आणि 1 धाव डिक्लेरेशन बॉक्स मध्ये. धाव संख्या 11. धाव संख्या 11. 3 गडी बाद 11. 17 चेंडू 36 धावा जिंकण्यासाठी. 17 चेंडू 36 धावा. अजय चव्हाण हे अष्टपैलू खेळाडू आहे. सामना करतोय सुहास पवार यांचा. आणि 2 क्षेत्ररक्षकांच्या मध्ये येथे कोणी फिल्डर नव्हता त्यामुळे जुदाल मिळत आहे तिथे. 1 धाव मिळाले. धाव संख्या झाली 12. अतिशय सुंदर गोलंदाजी पवार कडून. आणि आता सामना करणार आहे आडविलकर. बघूया काय करतात. छोटा पाकिट बडा धमाका करतात का बघूया. उंचीने कमी आहे पण कीर्ती महान आहे त्यांची. दीपक आडविलकर. छोटा पाकिट बडा धमाका करना पडेगा अभी इसको. ऑप्टिक्सच्या खूपच बाहेर. धाव संख्या 15. आडविलकर यांनी एक बाजू लावून धरलेले ओपनिंग आलेले ते. चेंडू काय कळत नाहीये. आता 1 की 2. 1 धाव मिळाली आहे. धाव संख्या 3 गडी बाद 16. 2 मिनिटं सांगतो. 1 चेंडू असेल शिल्लक या षटकातला. 13 बॉल. 13 चेंडू 31 धावांची गरज. 13 चेंडू आणि 31 धावा असं इक्वेशन आहे. सुरक्षित मारलाय बघूया. सुंदर क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. त्यामुळे 1च धाव दिले. षटक संपलंय. 3 षटकाच्या अखेरीस 3 बाद 17. धन्यवाद राजूभाई. बोल. सामना रंगतदार झालेला आहे. सेमीफायनलचा हा मेगा फायनल सामना. 12 चेंडू 30 धावा पाहिजे. आणि 12 चेंडू आणि 30 धावा. आता मात्र 12 चेंडू आणि 30 धावा. मला वाटतं जे सुहासने जे अभिभाईने ज्यांना लोड केल्यानंतर जे षटकार मारले होते ते षटकार मला वाटतं दिसत आहेत. 12 चेंडू आणि 30 धावा समीकरण झालेलं आहे. आणि अतिचटीचा हा फायनलचा सामना चालू असताना पण 3 ओव्हरला 17 होता. आणि आपण पाहूया गौसिया 11 यांचा देखील सेम स्कोर मैदानामध्ये झळकत आहे. 3 षटकाच्या अखेरीस धावसंख्या झाली होती त्यांची 17. गौसिया 11 पहिल्यांदा फलंदाजी करताना त्यांच्या पण 3 षटकात 17 धावा होत्या. आणि आता अहिल फायटरच्या पण 17 धावा आहेत. त्यामुळे तसं मुजीब काळसेकरांना टेन्शन घेण्याची गरज नाही. धावा होऊ शकतात. दोन्ही संघ नायक आमचे संघ मालक मित्र आहेत. कोणीतरी जिंकत आम्हाला पार्टी संघ मिळणारच आहे. धन्यवाद राजूभाई. आणि हा सामना खरोखरच अतितटीच्या मैदानामध्ये चालू आहे. आणि अतिशय शैलीदार अशी गोलंदाजी करतोय तो सुहास पवार. अतिशय खरोखरच अनुभव आणि आपली कारकीर्द दाखवतोय तो मैदानामध्ये. आणि आता मात्र अजय आणि मैदानामध्ये आहे तो दीपक आडविलकर. अजय चव्हाण आणि दीपक आडविलकर पाहूया साजेदारीला
मोठी साझेदारी करण्याची गरज आहे. राजूभाई जसे म्हणत आहेत 12 गेंदों में 30 रनों की आवश्यकता और ये मैच ये फाइनल वाला सामना यहाँ पर देखना होगा किस तरह का लोड करेगा. और यहाँ पर लोड हो गई गन 6 रन से लोड गन हो गई. क्या बात है. दणदणीत षटकार आणि हा दणदणीत षटकार त्यामुळे धावा 23 धावा 6 वाढतात पटकन. धावा संख्या 23. 11 चेंडू आणि 24 धावा बरोबर. 12-30 होते ना. 11 चेंडू आणि 24 धावांची गरज. स्वागत केलं षटकार मारून. पुढचा चेंडू पुन्हा एकदा षटकार. धाव संख्या 29. आता मात्र 10 चेंडू आणि 18 धावांची गरज. सामना पलटलाय 2 षटकारामुळे. कॅच घेतली होती तोच प्लेअर ज्याने मगाशी शेरू विक्षी एक जबरदस्त कॅच पकडली होती. प्लॅनिंग वाला अजय चव्हाण गणगणाटी फलंदाजी करताना प्लानिंग वाला गेम खेलना होगा. यहाँ पर सटीक गेंदबाजी करना होगी. मैच में पदार्पण करना होगा. आपको देखना होगा वाइड स्टिक का जो यॉर्कर है उसको ट्राई करना होगा. यहाँ पर लगातार वाइड ऑफ साइड का जो स्टिक है उसे यॉर्क करते हैं. जब लगातार बैट्समैन आपको बार बार ललचाते हैं तो आपके लिए एक ऑप्शन होता है कि आप उसके लिए एक सबमरीन गेंद बोलते हैं जिसको, जो गेंद मुसंडी मार के निकल जाती है यहाँ पर कीपर के दस्तानों में. आता मात्र ह्या 2 षटकामुळे फेज बदललाय. 10 चेंडू 18 धावांची गरज. यहाँ पर देखेंगे आप मैच कितना लंबा था. 12 गेंदें और 30 रन. और राजू भाई वहां पर समीकरण कर रहे थे और उसी बीच समीकरण 12 रन से दौड़ पड़ा और दौड़ पड़कर टीम की रन संख्या उसकी 18 पर आ चुकी है. यहाँ पर 10 गेंदें और 18 रन. यहां से फिर से एक बार प्रेशर होगा गेंदबाज पर, लेकिन अब बैट्समैन पर भी प्रेशर होगा क्योंकि इतने हल्के बड़े शॉट उन्हें खेलना मुमकिन नहीं होगा क्योंकि उन्हें लग रहा है कि हम मैच के करीब है. दोनों बाजू से यहाँ पर देखा जाए तो दोनों बाजू से थोड़ा सा एक टेंशन नजर आता हुआ, हाई वोल्टेज नजर आता हुआ. शुभम आमरे थोडे टेन्शन लागले. 2 षटकार बदलले. त्याला बघूया काय करतात ते, कोणता चमत्कार करतात. गोलंदाजीमध्ये त्याला पुन्हा सामन्यात यावं लागेल, विकेट घ्याव्या लागतील तर या सामन्यात रंगत निर्माण होईल. 10 चेंडू 18 धावांची गरज. 10 चेंडू 18 धावा. या मेगा फायनलचा कोण विनर होतो बघूया. सावली पण नाही पडली पाहिजे. तो असा का थांबलेला. बीट करायला हा हा. धाव संख्या 1 ने वाढते. धाव संख्या आले अक्षय राठौर के लिए एक जादू की छप्पी यहाँ पर अजय ने दी है और लगातार जब मैच रहेगी यहाँ पर फाइनल तब उन्हें याद जरूर करेंगे. और इसी बीच समीकरण बन चुका है, देखना होगा आने वाले गेंदे 9 गेंदे और जीतने के लिए रन चाहिए 17 और ये मेगा फाइनल सामना. और इसी बीच यहाँ पर बड़ी लड़त अली फाइटर्स वर्सेस गौस के अली फाइटर. और अली फाइटर्स के लिए देखना होगा 1 दिया 46 रन का 47 रन बनाए कंपल्सरी चेस और दीपक अडविलकर और अजय की यहाँ पर साझेदारी काम आती है. अब आएंगे स्ट्राइक पर दीपक अडविलकर जो काफी देर से खामोश नजर आ रहे हैं. इस बार उनके ऊपर थोड़ा सा प्रेशर होगा, थोड़ा सा टेंशन होगा. इस बार शुभम की गेंद, शुभम आमरे जो गेंदबाजी के लिए तैयार है, देखना होगा किस तरह की गेंदबाजी करेंगे. अब उनके लिए काफी जद्दोजहद और टीम के लिए काफी बड़ी जरूरत है उनकी. दोबारा एक बार शुभम आमरे अपना क्रिस क्रॉस किया है और ये गेंद काफी बेहतरीन गेंद, काफी बेहतरीन गेंद. अडविलकर के लिए यहाँ पे काफी बड़ी मुश्किल और जोखिम कर दी है, बहुत बड़ी मुश्किल. टीम की रन संख्या वहीं पर रुकी है. 8 गेंदे और 17 रन का मुकाबला दोबारा एक बार यहाँ पर नजर आता हुआ. 8 बॉल और 17 रन. दोबारा एक बार फिर से एक बार शुभम, देखना होगा अडविलकर के लिए मुश्किल खड़ी कर आगे बढ़े, खेलने के प्रयास में हिट कर दिया और गेंद जा रही है डिक्लेयर की तरफ, लेकिन प्लेयर मौजूद 1 रन ले लिया. अब है 7 गेंदे और 16 रन. अजय स्ट्राइक पर आ चुके हैं. अगर अजय स्ट्राइक लेते हैं तो यहाँ से मैच का पल्ला भारी हो सकता है. कौन? अगर अजय की बैटिंग की बात की जाए तो अजय ने 7 गेंद में यहाँ पर 17 रन बनाए हैं
और यहाँ पर रणनीति है 7 गेंद में 17 रन की जरूरत, 16 रन की जरूरत। 7 चेंडू आणि 16 धावा। फाइनल जीतने के लिए यहाँ पर समीकरण थोड़ा सा दबाव, थोड़ा सा प्रेशर नजर आता हुआ अजय के ऊपर, क्योंकि अब मैच करीब करीब जैसे आ रही है वैसा थोड़ा अजय का जो चेहरा है थोड़ा सा नजर आता हुआ। और ये यहाँ पर अच्छी गेंद और वाइड गेंद, एक अतिरिक्त रन टीम की जानिब से, अतिरिक्त की हुई गेंद और वाइड गेंद दे दी अंपायर ने। और इस तरह से दौड़ पड़े और 2 रन मिलेंगे अंपायर, कुल 2 रन। पंचांनी दाखवायचं आहे बोटोवर करून अब्दुल परमारी, ठीक है, 2 धाव और 2 रन से टीम की संख्या जा पहुंची है 30। 7 गेंदे और 14 रन, 7 गेंदे और 14 रन। दीपक अडविलकर के लिए काफी बड़ा यहाँ पर चैलेंज होगा, उठाने के प्रयास में खेल दिया, देखना होगा यहाँ पर। और स्ट्राइक किसके पास रहेगा? दीपक अडविलकर के पास नहीं, यहाँ पर रन आउट। अब है 6 गेंदे और 13 रन राजू भाई, 7 चेंडू आणि 13 धावा। समीकरण बन चुका है 6 गेंद और 13 रन। आपने देखा होगा 12 गेंदे और समीकरण पर 30 रन। वहां से अजय ने मैच को कवर कर दिया। अब फाइनल का मुकाबला अति तत्ती का बनता हुआ 7 चेंडू आणि 13 धावा, 6 चेंडू आणि 13 धावा। बहुत बड़ा मुकाबला यहाँ पर मेगा फाइनल मुस्लिम साटोली मुस्लिम प्रीमियर लीग की जानिब से ये फाइनल मुकाबला, जिसमें कांटे की टक्कर नजर आ रही है। राजू भाई कमेंट्री के लगातार बता रहे हैं कि बहुत बड़ा आसान नहीं है मुकाबला दोनों की जानिब से, अगर स्कोर भी कम किया गया, लेकिन उसी बीच अजय को थोड़ी सफलता मिली। सुनील पिछले मैच में अच्छी बॉलिंग डाली थी, लेकिन इस बार बैट्समैन का नाम क्या है? विजय चव्हाण। अजय और विजय, राजू भाई सक्के भाऊ आहेत मैदानामध्ये, अजय आणि विजय, अजय आणि विजय चव्हाण यहाँ पर पहली गेंद तेज करना होगी, पहली गेंद। और ये गेंदबाज के पास किस्मत की चाबी, अभी कह रहे हैं कि ये गेंदबाज के पास किस्मत की चाबी, यहाँ पर फाइनल की चाबी दी गई है। देखना होगा ये चाबी किस तरह से चलाते हैं। 6 चेंडू आणि 13 धावा। गोलंदाज आहे सुनील मुंडे, त्याने मागे मॅच खेळवली तो सुनील मुंडे, 6 चेंडू 13 धावा। हो यहाँ पर थोड़ी सी अनुसूची के यहाँ पर रणनीति और रन आउट। क्या बात है, क्या बात है। पहली गेंद की बैट्समैन के यहाँ पर कंधे से छूती हुई कीपर के दस्तानों में, और यहाँ पर बड़ी अपील की गई। होता है ऐसा फाइनल के मुकाबले में, होता जरूर है, थोड़ा सा प्रेशर डालने के बीच में यहाँ पर हिट करने के प्रयास में, और यहाँ पर कोई रन नहीं मिलेगा। एक गेंद शेष जा चुकी। क्या गेंदबाज है जिन्होंने पिछले मैच में भी इसी तरह की गेंदबाजी करी थी, इनकी जगह लेने जाएंगे विजय। अजय के भाई आउट होकर वापस लौटे और इनकी जगह लेने जाएंगे बैट्समैन ने 5 चेंडू आणि 13 धावा। नया राजू भाई 5 चेंडू आणि 13 धावा। हाई वोल्टेज वाला मुकाबला, काफी बड़ा मुकाबला, और कहना होगा यहाँ पर अजय के लिए बहुत बड़ी दिक्कत होगी। आसिफ बर्माने आता म्हणाला तर किस्मतची चावी म्हणजे खरोखरच तो बघूया काय करू। मगाच्या सामना त्याने जिंकून दिला होता इन्साद भाई बर्माने यांना, आणि आता 5 चेंडू 13 रनची गरज। अजय चव्हाण सामना करतो मुंडेचा, चेंडू उचललाय आणि बघूया गेला होता का, आणि तरी आणि दुसरा धक्का। आणि मात्र आता मात्र थोडासा टेन्शनला दिसतोय आमचे मित्र मुजीब कायसेकर, थोड़े टेंशन ला लिया है, बड़ा सामना है। हकीकत में जिसे कहा जाता है एक सिक्के के 2 रूप और एक सिक्के के 2 रूप, क्योंकि पिछले ओवर में देखा गया था कि आसान है, एकदम बिल्कुल आसान। जिस तरह से अजय बैटिंग कर रहे थे उस तरह से लग रहा था कि बिल्कुल आसानी से मैच जीता जाएगा। और किस्मत की चाबी जिसके हाथ में दी गई थी सुनील मुंडे, वो काफी अच्छी तरीके से चाबी को मैदान में सादर करते हुए बेहतरीन गेंदबाजी। अजय जैसे प्लेयर के सामने गेंदबाजी करना आसान नहीं था, क्योंकि उनकी डटी हुई थी नजर, और उनकी नजर को यहाँ पर मिस करना काफी आसान नहीं था, और उस को चलता बना दिया। यहाँ पर लगातार आने के साथ 2 बैट्समैन को टीम के लिए रन आउट और वापस लौटा दिया। इस तरह की गेंदबाजी। अब बाकी है गेंदे 4 और रन चाहिए 13। अजूनही सुद्धा
बॅट्समॅनच्या पण हातात सामना आहे. 4 चेंडून 13 धावा. 4 गेंदे और 13 रन. बहुत बड़ा मुकाबला. सुनील मुंडे दौड़ पड़े यहाँ पर गेंद की. ओह अच्छी गेंद और अंपायर एक्शन में नजर आएगी. थोड़ी हरकत की गेंद ने कीपर के दस्तानों में चली गई. अब 4 गेंदे और 12 रन. बॅट्समॅनचं नाव सांगायचं 4 बॉल आशिष. 4 बॉल आणि फक्त धावा काढायच्या आहेत. 12 बहुत बडी. बघा सगळं जरा लाजच्या ओव्हरला त्यांचा षटकार चौकारी आतषबाजी झालेली होती. तसंच आम्हाला अपेक्षा आहे की इर्शाद बरमारेची टीम हारावी आणि मोजिद कालफिकाची टीम जिंकावी अशी आमची अपेक्षा आहे. जरूर यहाँ पर सामना है. पूरी खुश राइट आर्म और गुंडे और यहाँ पर एकच धाव मानावा लागेल. 3 चेंडू 11 धावा. आता मात्र सामना खूपच सुंदर. भांडू नका. अंपायरने निर्णय फटाफट द्यायचे आहेत. पंचांचा निर्णय अतिशय पूर्ण शृंखलामध्ये झालेला आहे. अतिशय चांगली अशी अंपायरने त्यांच्याबद्दल कुठला वादही नाही. कारण ते डिसिजन देतात ते दोन्ही संघाच्या वतीने देतात. खूप चांगल्या प्रकारे आपण दाखवायचं आहे. कारण आता 3 चेंडू मध्ये धावा पाहिजे फक्त 11 धावा. आणि मला काय म्हणायचं खरोखर अब्दुल बरमारे आणि नदीम बरमारे अतिशय सुंदर पंचायत खरोखरच सुंदर म्हणायला पाहिजे दोघांना पण. खरोखरच 3 चेंडू 11 रनची गरज. सुनील मुंडे आणि सामना करणार आहे आशिष. बघूया किती मिळतात. 2 धावा. डिक्लेरेशन बॉक्स मध्ये धावा 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू मध्ये 9 धावा काढायच्या आहेत. 1 षटकार 1 चौकार. बरोबर बोल. 1 षटकार 1 चौकाराची आवश्यकता. जर 1 षटकार 1 चौकार मारला सामना जिंकला तर 2000 रुपयाचा बक्षीस आबिद काझी कडून. खरोखरच आबिद काझी उत्कृष्ट झाले या सामन्यात फायनल. आमचं टेन्शन सकाळपासून जर असतात तर मैदानामध्ये जसं टेन्शन भांगडा केला होता त्या प्रकारचा भांगडा मला आहेत. साठवले यांच्यात दोन्ही टीम आहेत. इर्शाद बरमारे फुल टेन्शन मध्ये 2 चेंडू 10 धावा. 9 धावा. 1 षटकार 1 चौकार. जर धड़कन थाम लीजिए इर्शाद भाई. मुंडे छोटी मूर्ती कीर्तिमान. चांगली बॉलिंग. राईट आर्म राऊंड विकेट आणि उंचर मारण्याचा प्रयत्न. आता मात्र जिंकणे अशक्य. 1च धाव मिळालेली आहे आणि 1 चेंडू 8 धावा मारणे शक्य नाही. आबिद काझी यांना मी सांगू इच्छितो की मागच्या सामन्यामध्ये अभित भाई म्हणाले की 1 चेंडू 8 धावा निघू शकत नाही. असं होऊ शकत नाही. 1 धाव 8 धावा निघू शकतात. जर गोलंदाजांनी चुकी केली, वाईट टाकला, नो टाकला तर सामना मुजीब भाईच्या बाजून झुकू शकतो. खरोखरच दोन्ही संघ आपले काही आहेत परंतु दोन्ही संघ आपले चांगला बॉलर आहे. मुंडे खूप सुंदर बॉलर आहे. तो तसे चूक करणार नाही. राईट आर्म राऊंड द विकेट. 1 चेंडू 8 धावा. इर्शाद बरमारे खुश. इर्शाद बरमारे कॉंग्रॅच्युलेशन. 1 चेंडू. मुंडे खूप बॉलर. मूर्ती छोटी कीर्तिमान. चांगल्याची बॉलिंग करणारा नदीम बरमारे काय मया. सामना संपल्यानंतर हात लावू नये. 1 चेंडू 8 धावा. 1 चेंडू 8 धावा. राईट आर्म राऊंड द विकेट. मुंडे सामना करतील मया आणि दांडे गोल. प्लेइंग गोल. सामना इर्शाद बरमारे यांनी जिंकला. धावत गेलेले आहेत. कॅमेरा मारायचे त्यांच्याजवळ. सामना मुझे कासगाच्या टीमने जिंकायला पाहिजे होता. लो स्कोर होता. 47 जास्त स्कोर नाही होता परंतु तरी सुद्धा एक चांगली बॉलिंग चांगली फिल्डिंग अशा दृष्टीने इर्शाद बरमारेच्या टीमने खूप चांगल्या प्रकारे फाईट करून सामना जिंकलेला आहे. कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद. थँक्यू आबिद भाई काझी. खरोखरच सामना हा बलाढ्य संघ होता समोरचा आणि या बलाढ्य संघासमोर सुनील मुंडे यांचा जो षटक राहिला तो खरोखरच अतिशय जबरदस्त असा षटक. आणि जर इर्शाद भाईला जे जिंकलेले आहेत त्यांचं अभिनंदन. तसंच आमच्या मुजीब कालसेकर यांचं पण अभिनंदन. हार जिली काय असते पण इर्शाद भाई तुम्ही जिंकलात का सुनील मुंडेमुळे. सेमीफायनल मध्ये पण सुनील मुंडेने तुम्हाला जिंकून दिलंय
आणि फायनल मध्ये पण सुनील मुंडेने तुम्हाला जिंकून दिलाय. तुम्हाला जर आभार मानायचे असतील तर सुनील मुंडेंचे आभार माना आणि 5,000 रुपये आपण देणार होतात ते इथे पहिले आणून द्या, आम्ही संघाला देऊ द्या. भाडच निर्माण करण्यासाठी झालेला आहे.